गजर नामाचा जागर दशावताराचा हा कार्यक्रम खूप छानपणे पार पडला। त्यातील काही फोटो आणि व्हिडिओ स्वरूपात आपल्या सोबत शेअर करत आहोत। होते थे पावन जमीतून गंगामाई, जन्म कोकणातला गते जन्मीची पुण्याई। नमस्कार मित्रांनो, कालचा मुंबई मुलुंड येथील गजर हरिनामाचा आणि जागर दशावताराचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर व देखणा झाला। हा कार्यक्रम आयोजन करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, मार्गदर्शक, हक्काचे माणूस उमेशजी, नामदेवजी, जयंतजी, बाळाजी, नागेशजी, घावनाळी गाव संघ मुंबई आणि ग्रामस्थ सहाय्यक मंडळ यांचे सर्व सहकारी सदस्य यांचे खूप खूप अभिनंदन व मनापासून आभार। आम्हा सगळ्यांना गावातील व मुंबईतील सर्व बंधू भगिनींना एकत्र करून एका दैदिप्यमान सोहळ्याचा आस्वाद घेण्याचा, डोळ्यांचे पारणा फेडणाऱ्या अविस्मरणीय क्षणाचा साक्षीदार होण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद। कार्यक्रम अगदी नीटनेटका झाला। सुंदर नियोजन, सर्व कलाकार व थोर मोठ्यांचा यथोचित मानसन्मान, अगदी आपुलकीने विचारपूस व सुंदर व्यवस्थापन, अगदी आपलेपणाने भरलेला कार्यक्रम। आपण सगळे रोजच्या जीवनात अगदी व्यस्त झालो आहोत, पण कालचा एक दिवस सगळं विसरून कार्यक्रमात दंग झालो। आपल्या माणसा दिवसाची रात्र कधी झाली काही समजलंच नाही। सगळ्या भजनी बुवांनी मंत्रमुग्ध करून टाकलं। दशावतार नाटक थोडं लेट सुरू होऊनही हॉल एकदम हाऊसफुल। सगळ्या दशावतार कलाकारांनी पण सुंदर सादरीकरण केलं। बक्षिसांचा तर पाऊसच पडला। ही आपल्या माणसांनी आपल्या माणसांना दिलेली कलेची दाद पाहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आदरणीय पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब, सिने अभिनेते दिग्दर्शक श्री मंगेश देसाई व दिग्दर्शक अभिजित वारंग हे अचंबित राहिले। त्यांना देखील काही वेळ बसावं, कार्यक्रम पाहावं असं वाटलं। मंगेश देसाई सरांनी तर आपण स्वतः नाटक कलाकारांसोबत सेल्फी काढली। ही कलाकारांना प्रोत्साहन देणारी कार्यक्रमाची खरी पोच पावती आहे। आणि सगळ्यात महत्वाचे, हा कार्यक्रम फुलला तो सुंदर व नीटनेटके निवेदन करणारे आमचे मित्र प्रणिल नार्वेकर यांच्या सूत्रसंचलनामुळे उमेशजी, नामदेवजी यांनी दिलेली जबाबदारी प्रणिलने अगदी चोख पार पाडली। कार्यक्रमाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे। हे क्षण व हा सोहळा संपूच नये असं वाटत होतं। या सोहळ्यातून आपल्या गावच्या एकतेचं दर्शन झालं। सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या रोजच्या धाकधुकीच्या जीवनात वेळ काढून उमेशजी, नामदेवजी व आपले सगळे सहकारी जे कार्य आपण करत आहात ते खरोखरच आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, पण आपल्या गावच्या भविष्यासाठी व गावातील एकतेसाठी खूप महत्वाचे आहे। आपलं हे मंडळ भविष्यात असे अनेक उपक्रम राबवत राहू। आपल्या मंडळाच्या सगळ्या गावासाठी व गावातील लोकांसाठी असणाऱ्या प्रत्येक उपक्रमात आमचा खरीचा वाटा नक्कीच असेल। अगदी जोमाने काम करण्यासाठी देव रामेश्वर माऊली आपल्या सगळ्यांना खूप ऊर्जा व उदंड आयुष्य देऊ, हीच प्रार्थना। व परत एकदा सगळ्या आयोजकांना, कलाकारांना, कार्यक्रमात भाग घेणाऱ्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद। घावनाळी गाव संघ मुंबई आणि ग्रामस्थ सहाय्यक मंडळ यांच्या वतीने गजर हरिनामाचा जागर दशावताराचा हा नियोजित कार्यक्रम मराठा मित्र मंडळ मुलुंड मुंबई या ठिकाणी पार पडला। कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी श्री सत्यनारायण महाराज, आपल्या गावचा स्वयंभू देव श्री रामेश्वर, आपल्या सर्वांची आवास म्हणजे आपली माऊली, या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आपण आपल्या कामधंद्यातून, नोकरीतून आपल्या गावच्या कार्यक्रमाला आपला बहुमूल्य वेळ दिलात, त्याबद्दल गावावरून आलेल्या सर्व लहान थोर मंडळी, मराठा मंडळाचे सर्व पदाधिकारी, तसेच मुंबई स्थित चाकरमानी, सर्व भजन रसिक तसेच सर्व नाट्य रसिक, आपल्या सर्वांचे भजन सम्राट श्री लोकरेजी बुवा, श्री धुरीजी बुवा, श्री चिलेजी बुवा इत्यादी, विशेष करून आपल्या निमंत्रणाला मान देऊन आलेले आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते, निर्माते श्री मंगेश देसाई साहेब, आपल्या तुळसली गावाचे सुपुत्र, निर्माते, राष्ट्रपती पुरस्कार विजेते श्री अभिजितजी वारंग साहेब या ज्ञात अज्ञात मंडळी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्रिवार धन्यवाद। असेच प्रेम आपल्या मंडळावर सदैव राहू दे अशी स्वयंभू देव रामेश्वर माऊली चरणी प्रार्थना करतो। घावनाळी गाव संघ मुंबई ग्रामस्थ सहाय्यक मंडळ। धन्यवाद। या कार्यक्रमात
जे गावावरून कोकणावरून जी लोक या कापधंद्यासाठी या मुंबई नगरीत आलेली आहेत त्याला आम्ही मालवणी भाषेत चाकरमणी म्हणतो. आणि हे चाकरमणी आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी शहरात नोकरी व्यवसाय धंदा करत असतात. आणि गावाकडची लोक यांना एकत्र येण्याचं हे एक माध्यम केंद्र म्हणजे थोडक्यात गाववाल्यांनी चाकरमणी हे साखर निर्माण केलेलं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून. या ठिकाणी आमच्या गावामध्ये कोकण म्हटलं तर अनेक कलाकार असतात वेगवेगळ्या कलेमध्ये. त्यामध्ये दशावतार आहेत, भजनी बुवा आहेत, घराघरात कलाकार निर्माण झाले. पण त्यांना परवानगी देण्यासाठी त्यांना एक जगाच्या नकाशावर त्यांचं नाव निर्माण करण्यासाठी कुठेतरी व्यासपीठ निर्माण होणे गरजेचं आहे. या अनुषंगाने गजर हरी नामाचा हा कार्यक्रम ना भूतो ना भविष्य गेल्या वर्षीच केला होता आणि यावर्षी सुद्धा गजर हरी नामाचा कार्यक्रम आणि जागर दशावतारांचा त्यासोबत आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. जागर दशावतारांचा याचा अर्थ दशावतारी कला जी कोकणातमध्ये आहे ती कुठेतरी जागृत करण्याचं काम हे आम्ही मंडळात केलेलं आहे. गेल्या किती वर्षांपासून या कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते आणि कशा प्रकारे नागरिकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय? हे गेले 2 वर्ष आम्ही कंटिन्यू हा कार्यक्रम करत आहोत. आम्ही याच वर्षी प्रथमच दशावतारांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासोबत तर नागरिक आमचे हे असंख्य फॅमिलीसहित येत आहेत. आमच्या गावाची 4-4,500 लोकांची वस्ती आहे आणि शहरामध्ये तसेच 4,500 लोक आहेत. सर्व लोक एकत्र येऊन या ठिकाणी 500 ते 800 लोक या ठिकाणी आज आलेले आहेत. सकाळपासून त्यांची चहाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, दुपारी जेवणाची व्यवस्था आणि सकाळीच आम्ही सत्यनारायण महापूजा केलेली आहे. आमचे पुरोहित आनंद भटजी यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा करून त्यानंतर गजर हरी नामाचा भाताचा कार्यक्रम हरियाण बुवा प्रमुख पाहुणे आणि बाकी इतर बुवा त्याचप्रमाणे दशावतारी आता थोड्या वेळात कार्यक्रम होणार आहे. तसेच आपल्यासोबत अजून काही पदाधिकारी आहेत. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? कसं वाटतं येऊन? आणि म्हणजे तुम्हाला मनापासून असं वाटतं का की मुंबईमध्ये सुद्धा ही गावची प्रथा जी आहे ती चालू करण्यात यावी? हो, नक्कीच. खरं तर हौनळे गाव संघ मुंबई आणि रहिवासी मंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित करून गावातील जे कलाकार आहेत त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण मुंबईमध्ये येऊन कला सादर करण्यासाठी गावातील मंडळांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं वेगळं कार्य केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी गजर हरिनामाच्या या कार्यक्रमामध्ये फक्त भजनं सादर झालेली होती, 21 भजनं या ठिकाणी झालेली होती. यावर्षी गजर हरिनामाचा आणि जागर दशावताराचा असा दुहेरी रीतीने हा कार्यक्रम केलेला आहे. याच्यामध्ये जागर दशावताराचा म्हणजे कोकणची बहुचर्चित अशी लोककला आहे. कोकणामध्ये खूप अशा लोककला आहेत, परंतु दशावतार ही बहुचर्चित अशी लोककला आहे आणि ती लोककला गावात कलाकार घेऊन सादर करण्याचा एक वेगळा संकल्प होता. कारण दशावतार कंपनीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे कलाकार येऊन आपली कला सादर करत असतात, परंतु गावातील लोकांना घेऊन गावाचा कार्यक्रम मुंबईमध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं महत्त्वाचं कार्य जे आहे ते केलेलं आहे. त्याचप्रमाणे सकाळपासून या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी होते. सगळ्यांचं स्वागत केल्यानंतर ते घरी जाऊन सकाळी पुन्हा 7 वाजता या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचा उत्साह जो सकाळपासून आतापर्यंत तसंच आहे. त्याचप्रमाणे महिला ज्या आहेत म्हणजे सासूरवासीन म्हणून ज्या माहेरवासीन म्हणून आलेल्या आहेत त्या सगळ्यांचे स्वागत समारंभ झालेला आहे. त्यांचं हळदी कुंकू झालेलं आहे आणि विशेष महिलांचाही सत्कार या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारे म्हणजे खरंच आनंद होते की यांची मुंबईमध्ये राहून सुद्धा या मायापुरीमध्ये राहून गावाची नाळ जोडलेली आहे आणि गावातील प्रत्येक अडीअडचणीला ते आपल्याला मदत तर करतातच, त्याचप्रमाणे गावातील काही आनंदाचे सण असतात त्यावेळी ते काही उपस्थित राहतात, आमच्या आनंदात सहभागी होतात. त्यामुळे आम्हाला या मंडळाचा सार्थ अभिमान आहे. तसेच आपल्यासोबत आणखी काही पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? आम्ही गेल्या वर्षीपासून वेगवेगळ्या थीम घेऊन हे कार्यक्रम करत असतो. आमच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की आपल्या गावातील मुंबईमध्ये वास्तव्य करणारे लोक आहेत की त्यांना एकत्र करणं आणि त्याचबरोबर गावातली लोक यांच्यामध्ये एक ब्रिज तयार करणं आणि संपर्क करून एक प्रेमाचं नातं आहे ते प्रस्थापित करणं हा मुख्य उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आणि या हेतूनच आम्ही हे सगळे कार्यक्रम करत असतो. आमचं गाव आहे तो 12 वाडींचा गाव आहे आणि बरेच लोक मुंबईचे वास्तव्य करतात, ते एकमेकांना ओळखत सुद्धा नाही आहेत. नेहमी ओळखीचे आहेत त्यांनाच ओळखतो. आता याच्यातनं इथे ओळखी होत आहेत. त्याच्यामुळे काय झालं की बऱ्याच वेळा काही अडचणी असतात, सुखदुःख असतात, त्याच्यामध्ये सहभाग घेता येतो. या मुख्य उद्देशाने हे आमचा कार्यक्रम चालू असतात आणि आमचं जे ग्रुप
ग्रुप आहे, सगळे तरुण आहेत, तरुण म्हणजे सगळे 50च्या आतले सगळे आहेत आणि एका दिलाने एका मनाने काम करतात आणि वेगवेगळ्या वाडीतले आहेत, वेगवेगळ्या जातीचे आहेत. आमच्याकडे असा कोणत्याच प्रकारचा भेदभाव नाही आहे, गरीब श्रीमंत जातीभेद असं काही नाही आणि सगळे एकत्र येऊन सगळं हा कार्यक्रम करत असतो. नागरिकांना काय आव्हान कराल? बऱ्याच आता असं झालेलं आहे की गावामध्ये किंवा मुंबईमध्ये विशेषतः गावामध्ये असं झालेलं आहे की राजकीय पक्षांच्या मागे असलेली लोक बऱ्याच वेळा आपापसामध्ये थोडं नेहमी वादच ठेवत असतात किंवा वादाच्या भावनेने वागत असतात. तर असं काही होऊ नये किंवा असं होत असेल तर ते थांबावं, हा सुद्धा आमचा एक हेतू आहे. म्हणजे कोकणातली जी माणसं आहेत, कोकणातली लोक आहेत, ती बऱ्याच वेळा ह्या राजकीय लोकांच्या मागे खूप असतात, असायला हरकत नाही आहे, पण त्या सर्टन लेवलपर्यंत ते ठेवलं पाहिजे. त्याच्या बाहेर आल्यानंतर आपण सर्व एकच आहोत ही भावना सगळ्यांच्यामध्ये असली पाहिजे. हे ज्या आमच्या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांना दाखवले होते. आता इथे जे आलेले लोक आहेत ते वेगळ्या पक्षाचे लोक आमचे आलेले आहेत, पण आम्ही इथे पक्ष हा प्रकार काय ठेवला नाही. आम्ही पक्षांकडून डोनेशन घेत नाही किंवा काय नाही. तो पार्टी बेस सोडून जे आमच्याबरोबर आहेत ते आम्ही त्यांची मदत घेतो आणि असा हा एक कार्यक्रम आमचा चालू असतो. आपल्यासोबत नामदेव गाडीगावकर आहेत, काय सांगाल सर? आज आम्ही या ठिकाणी महिलांना सुद्धा प्रचारण केलेलं आहे. आज आमच्या गावातील जे महिला समूह आहे त्यांचं बी या ठिकाणी आपण सादरीकरण केलेलं आहे. अतिशय सुंदर नियोजित असा हा आम्ही कार्यक्रम केलेला आहे. आम्ही जे मंडळाचे सभासद आहोत, प्रत्येकजण आपापला धंदा कामधंदा नोकरी व्यवसाय करून समाजसेवा करत आहे आणि त्या समाजसेवेची आज खऱ्या अर्थाने या जनतेसमोरची पावती आहे. जेव्हा कोकण आपलाच असा तसंच आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठा उत्साह जे या ठिकाणी जे आहे ते भजन महोत्सव तसेच दशा अवतार या ठिकाणी सकाळपासून जे आहेत ते अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तसेच आपण पाहू शकतो ठाणे मुंबई असेल पूर्ण ठाणे मुंबई परिसरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात सर्व जे आहे ते स्थानिक नागरिक असतील सर्व जे आहे ते ह्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसेच कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती सत्यनारायणच्या पूजेपासून जे आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच आपण पाहू शकतो मोठ्या उत्साहात या ठिकाणी येतो तो भजन महोत्सव करण्यात येत आहे. तसेच हा तो मुंबईतील परिसरामध्ये आयोजित करण्यात आला असून सुद्धा बरेचसे जे आहे ते गावावरून देखील लोक जे आहेत ते ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत असे देखील आपल्याला मंडळाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. तसेच आपण या ठिकाणी हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.